नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. आज युगादी म्हटल्यार संसार पाडवो. या मराठी नववर्षाचे सगळे वीक्षकाक कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलातर्फे संसार पाडव्याची शुभेच्छा. आतपळ्या आयचे खबरो. माजी आमदार आणि मंत्री आनंद अस्नोटकर हेमी जेडीएस उमेदवार जावची शक्यता. कारवार. माजी मुख्यमंत्री कुमारस्वामी विधानसभा निवडणुकीत कारवार मतदारसंघातल्यान जेडीएस उमेदवार जावच्याक आनंद अस्नोटकर हेमका मनोवच्याक प्रयत्न करते आसात अशी खबर मेळ्ळा. जेडीएस उमेदवाराची दुसरी यादी जाहीर जाली असून जिल्ह्याचे कारवार सोडून बाकी सगळ्या क्षेत्राचे उमेदवार अंतिम जाले आसात. पूण आवयच्या आजारपणा लागून निवडणुकीक उबी रावच्याक आनंद अस्नोटकर हेमी आवड दाखयली ना अशी म्हणटात. या वेळार माजी मुख्यमंत्री कुमारस्वामी हेमी माजी मंत्री आनंद अस्नोटकर हेमका फोन करून निवडणुकीक उबी रावच्याक सांगले अशी म्हणटात. जवळ आनंद अस्नोटकर हेमी हे मान्य करून एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातल्यान निवडणुकीच्या प्रचाराक सुरुवात करतले अशी खबर मिळती आसा. इंडियन ऑयल प्रायोजित फेस्टिवल धमाका. मेगा बंपर विजेत्याक तेजल पेट्रोल पंप कोळगे अस्नोटी तर्फे ऑटो कारचे बक्षीस प्रदान. कारवार. इंडियन ऑयल कॉर्पोरेशन लिमिटेड तर्फे मेगा बंपर योजनेच्या खास बक्षिसासाठी कारवार, उडपी, मेंगळूर आणि हासन या 4 जिल्ह्याच्या फेस्टिवल धमाका योजनेमार्फत ऑटो कार, बाईक, लॅपटॉप आणि इतर बक्षिसापैकी कारवार जिल्ह्याच्या 40 पेट्रोल पंपाच्या विभागाचे बक्षीस कारवारच्या अस्नोटी कोळगे हिंगा आयओसीचो तेजल पेट्रोल पंपच्या ग्राहकाक अल्टो कारचे बक्षीस प्राप्त झाले असून या बक्षिसाचे भाग्यशाली विजेते रामनगर निवासी उद्योजक श्री जयवंत कपाड हेमका मेळ्ळा. आज 22 मार्चाक युगादीच्या शुभमुहूर्तार तेजल पेट्रोल पंपचे मालक सोनल सुनील साळुंके अस्नोटी कारवार हेमी कोळगे पेट्रोल पंपाच्या आवारात आयओसीचे संबंधित अधिकारी आणि सेल्स ऑफिसर श्री अशोक कुमार हेमगेल्या उपस्थितीत बक्षीस विजेते जयवंत कपाड हेमका अल्टो कारची चावी प्रदान केली. या वेळार गावचे गण्य व्यक्ती हजर आशिल्ले. इंडियन ऑयल तर्फेन अशा ऑफरची विविध योजना आसात. हे जो लाभ घेवसाठी आयओसीच्या पेट्रोल पंपार संपर्क करचे असे तेजल पेट्रोल पंपचे मालक सोनल सुनील साळुंके हेमी ग्राहकाक प्रसार माध्यमामार्फत कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू सीबीएसई एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, एलकेजी, यूकेजी आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवारच्या माजाळीत श्री देवते देवी देवस्थानात नवचंडी हवन. कारवार. आज माजाळी संसार पाडव्याच्या शुभमुहूर्तार ग्रामदेव श्री रामनाथ देवस्थान कमिटीतर्फे श्री जागृत परिवार देवी श्री देवते देवीक नवचंडी हवनाचे धार्मिक कार्यक्रम केलो. या धार्मिक कार्यक्रमात हजारांशी भक्त हजर राहून देवीले दर्शन घेऊन कृतार्थ झाले.
हळगेजूग श्री साईबाबा देवस्थानात युगादी उत्सव उत्साहात साजरो. कारवार तालुक्याच्या हळगेजूग हिंगा युगादी म्हणल्यार संसार पडव्यानिमित्त दर वर्षाप्रमाणे आज श्री साईबाबा देवाचो वार्षिक उत्सव साजरो जालो. त्या निमित्तान सकाळी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले. तुळाभार नंतर श्रीची पालखी वनात वचून वनभोजन जावन दनपारा पालखी वाजत गाजत दर वर्षाप्रमाणे बोलशिट्टाच्यान भक्ताल्या तोरणात आरती स्वीकारतेर हळगेजूग सगळ्या वाड्या वाड्यार पालखी दर्शनान परत रात्रीन श्री साई मंदिरात येऊन पूजा तीर्थप्रसाद वितरण कार्यक्रम जालो. रात्री स्थानिक कलाकारालो अभिजित काणकोणकर हेम बरयले कोंकणी येवन पळय या नाटकाचो प्रयोग जातलो अशें श्री साईबाबा कमिटी हळगेजूग तर्फेन भक्तांक कळयला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. कारवारच्या माजाळी शिवप्रतिष्ठान भांडिष्टा तर्फेन संसार पाडव्या निमित्तान सायकल रॅलीचे आयोजन. जय
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव. कारवार मादाळीच्या भांडीशिट्टांगा श्री शिवप्रतिष्ठान तर्फे औंदू दुसरे वर्षाचे सायकल रॅलीचे आयोजन केले. मादाळी श्री देवते आई देवळाकडच्यान मादाळी भांडीशिट्टा शिवप्रतिष्ठान तर्फे सायकल रॅलीचे आयोजन करून मादाळी ग्रामदेव रामनाथ देवस्थानाकडे येऊन परत मादाळी भांडीशिट्टांगा शिवाजी पुतळ्याकडे येऊन या रॅलीची समाप्ती झाली. सायकल रॅली कित्याक लागून करप मेन म्हणजे फिटनेस आणि त्याचे पॉल्युशन ना खूपशे फायदे आसा सायकलीचे ते आनी तुमकां सांगची गरज ना. आणि म्हाका दिसता सगळ्या कडेन सायकल आसात, तुम्ही सगळ्यान सायकल आनी चलोवची. फक्त रॅली तितले पार्टिसिपेट जावप न्ही. एवरी इयर आतां बाजारांत आतां दिगंबर आमकां सदां सायकलीचेर भोंवता. हांव बी हांगा आयलो जाल्यार चडसो सायकलीन भोंवता. सायकल इज ऑलवेज फिटनेस फंडा. सो आणि सगळ्यांना नवीन सायकल घ्या. हय मुखार वर्सांनी नवीन सायकल घेवची सुद्धा गरज ना. सेकंड हँड सुद्धा सायकल मेळटा. सायकली कितें बारीकशे ते व्हडले हाडूं गेल्यार म्हागे सायकल 16,000 म्हाका दिसता एके फावटी 16,000 अननेसेसरी स्पेंड केले दिसता म्हाका. बारीकशी सायकल 3-4 हजारां सायकल बरी सगळ्यांची मेळटात. सगळ्यांक सायकल घेवची आणि सगळ्यांक मोठ्या संख्येन पार्टिसिपेट जाल्ले बद्दल सगळ्यांक तुमकां धन्यवाद. आणि नंबर फुडले वर्सा डबल ट्रिपल चोमान अशें जावचें. आनी कित्याक आमचे गुढीपाडवा आमचे नवे वर्स आमचे आणि आम्ही डिसेंबरात चडशे आम्ही सेलिब्रेट करतात जानेवारी 1 जानेवारी. पण ते खरें म्हणजे कित्याक म्हणजे तुमी झाडाक नवी पालवी येयल्ली आसता. सगळे कडेन पळय नवीन पालवी फुलां नेचर सुद्धा नवीच वर्स सेलिब्रेट करतात. म्हणून आम्ही सुद्धा तेच सेलिब्रेट करप. 31 हे खरें सारकें न्ही. गरमी तशीच आसता, थंडी तशीच आसता. आतां तशें ना. सगळें टोटल चेंज जाल्लें आसता पळय. नेचर पर्यावरण सगळें बदल जाल्लो आसता. ह्या आज वसंत ऋतू आजच्यान सुरू आजच्यान सुरू काल अमास जाली. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.